कातळ शिल्प। खरं तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात 1990च्या सुमारास जांभ्या दगडाच्या सड्यावर अर्थात कातळावर कातळ शिल्प नावाची कोरलेली चित्रकलाकृती पाहायला मिळाली। अश्मयुगातील किंवा प्रागैतिहासिक काळातील मानवानं या आकृत्या नक्की कोणत्या कालखंडात कोरल्या असाव्या त्याची निश्चिती अद्यापही झालेली नाही। तसंच या आकृत्या कोरण्यामागे काय कारण होतं, त्या कशासाठी कोरल्या, कशा पद्धतीनं कोरल्या इत्यादी अनेक प्रश्न आजच्या तारखेला अज्ञातच आहेत। कोकणातील कातळ शिल्पांमध्ये प्राणी, पक्षी, मासे इत्यादी आकृत्या प्रामुख्याने चित्रित केल्या। त्यामुळे शिकारी आणि मासेमारी करून उपजीविका करण्याच्या काळातील ही कला असावी असा कयास करता येतो। कोकणातील ही कातळ शिल्पे अरबी समुद्र आणि लगतचा सह्याद्री या भूभागातील रत्नागिरी ते सिंधुदुर्ग परिसरातील जवळपास 170 किलोमीटर लांब आणि 25 किलोमीटर रुंद पट्ट्यात आढळली आहेत। पुढे गोवा आणि कर्नाटकामध्ये देखील अशा पद्धतीची कातळ शिल्प आहेत। कातळ शिल्पांचा थोडक्यात इतिहास जाणून घेत असताना आजच्या घडीला याच कातळ शिल्पांची ढाल करून भारताच्या किंबहुना कोकणाच्या अर्थकारणाला सकारात्मकतेची कलाटणी देऊ पाहणाऱ्या रिफायनरीला विरोध केला जातो। या प्रकल्पाला काही वैफल्यग्रस्त संघटनांच्या प्रचाराला बळी पडून तथाकथित विरोध करणाऱ्या बारसू आणि सोलगावच्या प्रथम नागरिक अर्थात सरपंचांना या कातळ शिल्पांबाबत नेमकी किती माहिती आहे, या कातळ शिल्पातून गावाच्या अर्थकारणाला खरंच ताकद मिळणार आहे का, या कातळ शिल्पातून गावातील बंद दारांची कुलपे उघडून स्थानिकांना रोजगार मिळणार आहे का, हे जाणून घेण्याचा कोकणशाहीनं निर्णय घेतला। कोकणशाहीच्या या ग्राउंड झिरो रिपोर्टमध्ये नेमकं काय सत्य समोर आलंय पाहूया। कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीला विरोध करणारा सो कॉल्ड विरोधी प्रवृत्तीचा पर्दाफाश खरं तर या ग्राउंड झिरो रिपोर्टमधून समोर आलाय। आम्ही सर्वप्रथम कातळ शिल्प पाहण्यासाठी बारसूच्या मोकळ्या माळरान सड्यावरती गेलो। आम्ही आहोत बारसू, सोलगाव आणि पन्हाळेच्या पठारावरती, ज्या ठिकाणी जगातील सर्वात मोठा प्रकल्प अर्थात रिफायनरी प्रकल्प प्रस्तावित आहे। एकूणच या पठारावरती कातळ शिल्प देखील आहेत। ही कातळ शिल्प नेमकी आहेत कुठे, कातळ शिल्पांपर्यंत नेमकं जायचं कसं, हे सगळं पाहण्याकरता आम्ही कोकणशाहीची टीम या पठारावरती आलोत। आपण पाहतोय माझ्या मागे अगदी रस्त्यालगतच हा बोर्ड लावण्यात आला आहे, कातळ शिल्प जवळ जाण्याचा इथूनच मार्ग आहे। बारसू, सोलगाव आणि पन्हाळेच्या पठारावरती ही कातळ शिल्प पसरलेली आहेत। एकूणच इथून 2 ते 2.5 किलोमीटर आतमध्ये ही कातळ शिल्प आहेत। खरं तर प्रत्यक्षामध्ये ही कातळ शिल्प पाहण्याकरता किती प्रमाणामध्ये पर्यटक या ठिकाणी येत असतात हा देखील प्रश्न आहे। या कातळ शिल्पांपर्यंत पोहोचायचा मार्ग खरंच किती अडचणीचा आहे, खडतर आहे, हे प्रत्यक्ष जागेवर जात अनुभवलं। त्यामुळे रिफायनरीच्या रूपानं राष्ट्रीय प्रकल्प येऊ घातलेल्या या मोकळ्या माळरान सड्यावर आजपर्यंत किती देशी विदेशी पर्यटकांनी भेट दिली आहे हा मूळ प्रश्न या कातळ शिल्पांपर्यंत पायी प्रवास करत असतानाच पडत होता। या कातळ शिल्पांना भेट दिल्यानंतर आम्ही गेलो ते थेट धोपेश्वर ग्रामपंचायतीमध्ये। ही ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत असल्यानं या ग्रामपंचायतीच्या हद्दीत धोपेश्वर, टिठवली, बारसू, पन्हाळे तर्फे राजापूर, बाग अब्दुल कादिर, बाग काझी हुसेन या महसुली गावांचा समावेश होतो। या ग्रामपंचायतमध्ये पाऊल ठेवताच समोर सरपंच सचिन खांबल व ग्रामविकास अधिकारी निरंजन देसाई यांची भेट झाली। यावेळी या दोघांशी कोकणशाहीनं साधलेला संवाद तर विरोधकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा ठरलाय।
सर्वप्रथम पाहूया सरपंच सचिन खांबल नेमकं काय म्हणालेत. सरपंच, काय सांगाल? एकूणच तुमच्या सड्यावरती कातळ शिल्प आहेत. किती कातळ शिल्प आहेत, काय माहिती आहे किंवा कोणत्या पद्धतीचे? अद्याप तरी म्हणजे कातळ शिल्प आहेत आम्ही बघितले आहेत, तिथे एक 4-5 तरी असतील आणि म्हणजे त्याच्यापेक्षा पण जास्त असतील. आम्ही तेवढे काय चालत जाऊ शकत नाही आतमध्ये, कारण ते पूर्ण कातळावरतीच आहे. मग तुम्ही सरपंच जाऊ शकत नाही तर पर्यटक कसे पोहोचतील? थोडेफार म्हणजे पर्यटक कसे म्हणजे थोडाफार रस्ता आहे चालत जायला, जिथपर्यंत जाता येतं तिथपर्यंत आम्ही जाऊन पोचतो. त्याच्या पलीकडे गेलात तर झाडं झुडपं आहेत, त्यांना सगळं म्हणजे वाटा काढत जावं लागणार. म्हणजे एकदम असं मी म्हणत नाही, गाडी जात नाहीत नाही. जिथपर्यंत गाडी जाते तिथून थोडाफार चालावं लागतं, तेवढं चालू शकतो ना आपण. त्याच्या पलीकडे ती नाही ना चालू शकत. अहो सरपंच साहेब, थेट सवाल आहे तुम्हाला. तुम्हीच सांगताय की एवढ्या मोकळ्या माळरानावर पायी प्रवास करून कातळ शिल्पांपर्यंत पोहोचणं शक्य नाही. मग पर्यटक कसे पोहोचणार? म्हणून मग तुमच्या गावातील काही ग्रामस्थ काही सामाजिक संघटनांच्या बोलण्याला बळी पडून जे रिफायनरीसारख्या राष्ट्रीय प्रकल्पाला विरोध करतायत त्यांना समजावण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार आहात का? जर पुढाकार घ्यायचा नसेल तर कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीला होणारा विरोध हा बिनबुडाचा आहे, हे मात्र यातून स्पष्ट होतं. बरं, दुसरा प्रश्न आम्ही सरपंच महोदयांना विचारला की या कातळ शिल्पाच्या माध्यमातून गावच्या ग्रामपंचायतीला काही कर मिळतोय का, ज्या करातून गावाचा विकास करता येईल. त्याबाबत सरपंच नेमकं काय म्हणाले तुम्हीच बघा. आता या कातळ शिल्पांच्या बाबतच पुढे चर्चा करत असताना ग्रामपंचायतीला अद्यापपर्यंत एकही रुपयाचा फंड मिळालेला नाही, हे सत्य आहे का? सत्य आहे. कातळ शिल्पांबाबत जर बोलत शिल्पांचं जतन करण्यात म्हणजे पर्यटक येत आहेत किंवा त्याच्यातनं काहीतरी ग्रामपंचायतीला फायदा होतोय कराच्या स्वरूपातून, असं काही झालेलं नाही आहे. नाही. आता कसं आहे, मला तरी इथे सदस्य म्हणून मी ज्यावेळेला निवडून आलो त्या कालापासून तरी अद्याप आमच्याकडे कुठलाही निधी आलेला नाही. निधी नाही म्हणत आहे मी. माझा प्रश्न असा आहे की कातळ शिल्प आहेत, या कातळ शिल्पातून ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात काही वाढ झाली आहे का? नाही. सर, आपण काय याबाबत सांगू शकत? नाही, अद्याप तिथं काही डेव्हलपमेंट झालेली नाही. सोयीसुविधा निर्माण केलेल्या नसल्यामुळे, पर्यटक नसल्यामुळे, तिथं कोणत्याही प्रकारचा कर बसवलेला नसल्यामुळे त्यातून काही ग्रामपंचायतीला उत्पन्न मिळत नाही. सरपंच सचिन खांबल साहेब, ग्रामपंचायतीला कुठला कर मिळत नाहीये, यातून गावाच्या विकासावर देखील परिणाम होतोय. या ठिकाणी किती पर्यटक येत आहेत हे विचारलं तर त्याची कुठलीही नोंद नाही असं तुम्ही सांगताय. जर तुम्हाला कुठला फायदाच होत नसेल तर मग तुमच्या सड्यावर असलेल्या कातळ शिल्पांचा बाऊ तुम्ही का करताय? हा साधा सरळ प्रश्न स्थानिकांमधूनच उपस्थित केला जातोय. पहा, पन्हाळे गावचे ग्रामस्थ स्वप्नील मांजरेकर नेमकं काय म्हणतायत. स्वप्नीलजी, ही कातळ शिल्प बघायला येत असताना गाडी फार मागे लावावी लागली आणि त्यानंतर अक्षरशः पायी चालत ह्या पन्हाळे आणि बारसो गावाच्या सीमेवरती पोचलो आहे. तुमच्या या ठिकाणी जागा आहे, तुमच्या जागेमध्येही कातळ शिल्प आहेत. खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे, परंतु या कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीचे विरोधक आहेत, हे रिफायनरी प्रकल्पाला विरोध करतायत असं तुम्हाला नेमकं वाटतंय का? तुम्ही याबाबत काय सांगा? बरोबर म्हणताय साईनाथजी. ते ॲक्च्युली काय आहे, याच्या कातळ शिल्पांच्या मागे आपल्याला काहीच रोजगार नाही, काय नाही, काहीच नाही. आपल्याला त्याच्यामुळे उत्पन्न वगैरे काहीच नसतो. आता ही माझ्या जमिनीत आहेत, तर जमिनीत असून फायदा काय त्याचा? आता पर्यटन इथे एकही माणूस येत नाही, कोणी माणूस. कारण नाही बोललात तरी मेन रोडपासून जवळजवळ तुम्हाला 3 ते 4 किलोमीटर चालायला लागतो. आणि इवन तुम्हाला सांगतो, जर पन्हाळ्यातली पूर्ण कातळ शिल्प बघायची झाली तर त्या माणसाला चालत 1 दिवस तरी पूर्ण लागणारच. पूर्ण दिवस लागून जाणार त्या माणसाला. अहो, आता तरी डोळे उघडा आणि नीट बघा. ज्या रिफायनरी प्रकल्पामुळे मोठमोठ्या कंपन्या या मोकळ्या माळरानावर येतील आणि त्यापासून मिळणाऱ्या करातून अख्खच्या अख्ख गाव स्वतःच्या पायावर उभं राहू शकतं, अशा प्रकल्पाला कातळ शिल्पांची ढाल करून विरोध करणं कितपत उचित आहे, याचा विचार आता कोकणी माणसानं करणं गरजेचं आहे. आम्ही कोकणशाही टीम इथून पुढे गेलो ते थेट सोलगाव गावात.
या गावातील ग्रामपंचायतमध्ये आम्ही भेट घेतली सोलगावच्या सरपंचा सौ तनिष्का तिर्लोटकर यांची. या सन्माननीय मॅडम यांना तर साधा कातळ शिल्पांचा इतिहास सुद्धा माहिती नाही. बघा तुम्हीच. आपल्या सोलगाव गावाच्या पठारावरती देखील मोठ्या प्रमाणात कातळ शिल्प आहेत. नेमका या कातळ शिल्पांचा इतिहास काय सांगाल थोडक्यात? खरं म्हणाल तर आता तुम्ही जसं म्हणालात की आपल्या म्हणजे सर्वच म्हणजे गावागावात म्हणजे पूर्वजांनी फार पूर्वीपासून ही कातळ शिल्प आहेत. म्हणजे प्रत्येक ह्या कातळ शिल्पावरून म्हणजे देवस्थानं पण आहेत बरेच ठिकाणी. त्यामुळे ही कशी देवस्थाने पण जपली जातात. त्यामुळे कातळ शिल्पाचं कसं म्हणजे आम्ही म्हणजे सर्वच म्हणजे कसं हे करतो, कातळ शिल्प जपण्यासाठी आपण प्रयत्न करतो. हां, प्रयत्न करतो की ते जपायला पाहिजे. कातळ शिल्प म्हणजे कातळ किंवा कातळावरची जी देवस्थाने सर्व ठिकाणी म्हणजे आमची देवस्थाने ती पण आम्ही जपली जातो आम्ही असं. मॅडम, खरं तर आता सोलगावच्या सड्यावरती किती कातळ शिल्प आहेत काय माहिती? सोलगावच्या आमच्या या कातळ शिल्प जसं म्हणायला गेलं तर म्हणजे बरीच आहेत. म्हणजे मला आता ते लोकसंख्या पण म्हणजे सांगता येणार नाही, म्हणजे इतकी बरीच आहेत. अहो मॅडम, आपल्या गावच्या सड्यावर कातळ शिल्प किती आहेत ते सुद्धा सांगता आलं नाही तुम्हाला. मग काय म्हणून कातळ शिल्पांचं जतन झालं पाहिजे यासाठी आंदोलनाच्या पवित्रात असता हो तुम्ही? तो विरोध करतो म्हणून मी सुद्धा विरोध करणार. बरं, आज विरोध केला नाही तर पुढे मतं मिळणार नाहीत. हीच मानसिकता या लोकप्रतिनिधींची गल्लीपासून, हो या गल्लीपासून दिल्लीपर्यंत झाली. हो, तुमच्या राजकारणात वाट लागते ती कोकणाची, सर्वसामान्य भोळ्या बाबड्या कोकणी माणसाची. हे का लक्षात येत नाहीये तुमच्या? अजून पुढे बघा सन्माननीय सरपंच मॅडम नेमकं काय म्हणतायत. बरं, ग्रामपंचायतीकडनं ही कातळ शिल्पांचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं म्हणून नेमका आपण काय प्रयत्न करताय? आपण मागील 2.5 वर्ष ह्या ग्रामपंचायतीचं सरपंचपद भूषवत आहे. नेमके काय प्रयत्न ग्रामपंचायतीकडनं या कातळ शिल्पांच्या संवर्धनासाठी जपणूक करण्यासाठी झालेले आहेत? खरं म्हणत आहे सर्व कातळ म्हणजे कसं आपला म्हणजे कसं निसर्ग आपण कसं साफसफाई वगैरे आपण ठेवतो वगैरे असं म्हणजे सर्वच हे आपण करतो जतन कातळ शिल्पांचं. नाही, मग त्याच्यासाठी कुठले प्रयत्न विशेष ग्रामपंचायतीकडनं केले आहेत का? साफसफाई म्हणजे आता तर झाडं वाढलेले, रान आलेलं, आता रान वाढलेलं आम्ही चित्र पाहून आलो, पण म्हणजे त्या ठिकाणी तर साफसफाई प्रत्यक्ष कुठे पाहायला मिळाली नाही. म्हणजे कसं आता कातळ शिल्प असं सर्वीकडेच आहे ना, त्यामुळे कसं सर्वच जण म्हणजे कसं हे करतात असं नाही आहे ना. पर्यटकांसाठी एखाद्या त्या ठिकाणी सुविधा केंद्र किंवा काय माहिती केंद्र असं सुरू करण्यासाठी काही विचारात येईल? तसं आम्ही नंतरही सांगू शकतो. जर आम्हाला म्हणजे काय असं हे करायचं असलं चांगल्या प्रकारे जर काय असं म्हणजे अजून कुठला त्याबाबतचा प्लॅन नाही? अजून प्लॅन नाही आहे कुठलाच काही. खरं तर हसावं की रडावं हा एकच प्रश्न उरलाय आता. त्यामुळे आपणच ठरवा विरोध नेमका कशासाठी चाललाय यांचा. पुढे जाऊन मिळणाऱ्या मतांसाठी की गावाच्या सर्वांगीण विकासासाठी? असो, अहो साधं कातळ शिल्प दिसतं कसं हे माहिती नाही यांना. बघा हा व्हिडिओ. आपण एकूणच त्या कातळ शिल्पांच्या बाबत कुठल्या कुठल्या पद्धतीचे कातळ शिल्प आहेत, म्हणजे काय काय डिझाईन आहेत ते काय पाहिलंय का? डिझाईन मग तसं म्हणाला तर कसं प्रत्येक म्हणजे आकार वेगवेगळेच असतात ना प्रत्येक कातळ शिल्पाला. असे म्हणजे काय ते त्या ठिकाणी नेमकं काय कातळ शिल्प आहेत, म्हणजे काय नेमकी ती चित्र कलाकृती आहे, एखादी कलाकृती सांगू शकता? कलाकृती म्हणजे म्हणूनच म्हणतोय बारसू सोलगावच्या सरपंचांची दे धमाल. रिफायनरीच्या विरोधाला कातळ शिल्पांची ढाल. शिकून आणि पाठ करून तर सगळेच बोलतात, पण असं ऐनवेळी जेव्हा बोलण्याची वेळ येते ना, तेव्हा जे आपण मांडतो ते खरं सत्य असतं हे या ठिकाणी मुद्दाम अधोरेखित करतो.
आता तरी कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरी सारख्या राष्ट्रीय प्रकल्पाला विरोध करणाऱ्या विरोधकांचे डोळे उघडतील का? फक्त विरोधकांचे नव्हे तर पर्यटनासाठी कोकणात फिरायला येणाऱ्या या राजकारण्यांचे सुद्धा डोळे निदान हा ग्राउंड झिरो रिपोर्ट पाहिल्यानंतर उघडतील का? या प्रश्नाचं उत्तर पुढील एपिसोडमध्ये पाहण्यासाठी कोकणशाहीच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.